CEN News, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN News को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर। चैंबूर के मैत्री पार्क स्थित चौक को दिया गया सुरेंद्र कपूर का नाम। उद्घाटन के अवसर पर फिल्म अभिनेता अनिल कपूर समेत पूरा कपूर परिवार मौके पर उपस्थित था। सुप्रसिद्ध निर्माता बोनी कपूर और अभिनेता अनिल कपूर के पिता दिवंगत सुरेंद्र कपूर के नाम पर चैंबूर के मैत्री पार्क स्थित चौक का नामकरण किया गया। इस चौक के उद्घाटन के अवसर पर गुरुवार को बोनी कपूर, अनिल कपूर, अर्जुन कपूर, सोनम कपूर समेत पूरा कपूर परिवार कार्यक्रम में मौजूद था। दिल्ली से मुंबई उसने पर दिवंगत सुरेंद्र कपूर चैंबूर में निवास करते थे। उन्होंने प्रसिद्ध अभिनेता पृथ्वीराज कपूर के साथ फिल्म जगत में महत्वपूर्ण भूमिका अदा की। हिंदी फिल्म जगत की स्थापना में उनका बड़ा योगदान है। उनका नाम काफी सम्मान पूर्वक लिया जाता है। उनके सुपुत्र बोनी कपूर, अनिल कपूर ने उनके नाम को और आगे बढ़ाने का कार्य किया है। चैंबूर में वह छोटे से बड़े हुए हैं, यहाँ से उनका काफी लगाव है। दिवंगत सुरेंद्र कपूर जी का सिर्फ फिल्म जगत में ही योगदान नहीं है, भारत पाकिस्तान बंटवारे के समय निर्वासित सिंधी भाइयों को उन्होंने ही मदद कर चैंबूर के सिंधी कैंप में बसाने का कार्य किया था। उनके सामाजिक कार्य को भी लोग याद करें, इसलिए ही मैत्री पार्क स्थित चौक का नाम सुरेंद्र कपूर दिया जाए। ऐसी मांग सफल ग्रुप के संचालक संजय असरानी और वरुण असरानी ने की थी। असरानी बंधु की मांग पर ही सांसद राहुल शिवाली, बेस्ट समिति अध्यक्ष अनिल पाटनकर, नगर सेवक महादेव शिवगढ़ के प्रयास से ही इस चौक को दिवंगत सुरेंद्र कपूर का नाम दिया गया है। एक तो बहुत खुशी की बात है कि सुरेंद्र कपूर जी जो चेंबूर के ही थे, उन्होंने इतना फिल्म इंडस्ट्री को इतना काम किया फिल्म इंडस्ट्री में, तो एक चेंबूर है, हम चेंबूर आइट के लिए गर्व की बात है। बोनी जी ने मुझसे एक थॉट शेयर किया कि ऐसा ऐसा पिताजी का करना है, तो फिर वो थॉट पे हमने इनिशिएटिव ले लिए। माननीय सांसद साहब राहुल शिवाले जी, माननीय आमदार प्रकाश पातर्फेकर जी, माननीय नगर सेवक अनिल पाटनकर जी, माननीय नगर सेवक महादेव शिगवन जी, इन सब के इनिशिएटिव से लेके ये चौक का हमने इनॉग्रेशन किया। बस तो यही चेंबूर यहाँ रहते थे, तो इसके लिए MLA साहब और सबने, सांसद साहब सबने मिल के ये चौक का इनॉग्रेशन किया। थैंक यू। हमने इनलेक्स हॉस्पिटल में डायलिसिस मशीन का एक सेकंड सेक्शन शुरू किया है जो पूरा मुफ्त है, तो जैसे जो भी ज़रूरतमंद है उनको इनका ज़्यादा से ज़्यादा उपयोग मिल सके, इसके लिए हमने ये सेवा को मुफ्त शुरू की है। सुरेंद्र कपूर एक फिल्म निर्माता म्हणून सगळेजण परिचित असेल त्यांना, पण एक ते स्वतः एक सामाजिक कार्यात होते। राममोहन लोहियासारख्या व्यक्तीबरोबर, एवढ्या महान व्यक्तीबरोबर त्यांनी कार्य केलेलं, ज्यावेळेस बोनी कपूर यांच्याकडून हा प्रस्ताव संजय असरानीजींकडे आला, त्यांनी शिवाजीसाहेबांच्या माध्यमातून जेव्हा आम्हाला या प्रस्तावासंबंधित विचारलं, तर म्हटलं आम्ही म्हटलं नाव चांगलं आहे, चेंबूरची एक मोठी प्रसिद्ध व्यक्ती आहे आणि अशा व्यक्तीचं नाव म्हटलं इथे असणं गरजेचं आहे। आणि नंतर मग जेव्हा त्यांच्या कार्याच्या अहवाला आम्ही कार्य म्हणून त्यांच्यात जेव्हा शोधात गेलो, तेव्हा समजलं की ते पहिल्या प्रथम देशाच्या फाळणीच्या वेळेला हे लोक दिल्लीमध्ये कुटुंब होतं, तिकडे लोह्यांबरोबर कामाची प्रेरणा घेत असताना हे जेव्हा मुंबईला आले, त्यावेळी मुंबईला आल्यानंतर ह्यांनी पृथ्वीराज कपूर हे त्यांचे नात्यातच, त्यांचे मला वाटते मामा की कोण राखतात, त्यांच्या माध्यमातून चेंबूरमध्ये जो निर्वासित जो समाज, जो सिंधी कॅम्प असेल किंवा जे कलेक्टर कॉलनी आहेत, ह्या लोकांची पण ह्या लोकांना तिथे बसण्यासाठी ह्या लोकांनी मदत केली। आणि नंतर मग ते पृथ्वीराज कपूरांच्या बरोबर ते फिल्म क्षेत्रामध्ये त्यांनी पाय ठेवलं आणि त्यावेळेस मग कळलं की हा अशा लोकांचं खऱ्या अर्थानं कर्तृत्व लोकांसमोर नाही, एक फिल्म निर्माता म्हणूनच आहे, पण ज्यावेळेस ते संजयजीकडून आमच्यापर्यंत आलं तेव्हा मग आम्ही म्हटलं की नाही बाबा अशा व्यक्तीची प्रेरणा राहणार। आणि मग ते आज तुम्ही बघताय की आज त्याचं उद्घाटन एक निव्वळ दुग्ध शर्करा योग सांगेन की आज एवढी सगळी कपूर फॅमिली एकाच दिवसात एका जागेवर आणणं आणि चेंबूरचं प्रेम, असाणीजींचं प्रेम, शिवाजीसाहेबांची मैत्री ही सगळी आज इथे खेचून आणली आणि आज सुरेंद्र कपूरजींचं एक चांगलं बऱ्यापैकी चौक आज आपल्यासमोर आहे। सफल ग्रुप, खरं म्हटलं तर सफल ग्रुप किंवा असराणी कुटुंब आज तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आज ही लोकं पुढे आलेत, समोर आलेत,
मी तुम्हाला सांगेन की सफल ग्रुप विनोदजी असरानी जे होते त्यांच्याकडून मी आजपासून 16 वर्षापूर्वी मी एक असाच एक हार्टचा पेशंट होता. मी म्हटलं विनोद सेठ ऐसी बात आहे असंच मी एका कामासाठी भेटलो होतो आणि त्याने म्हटल्यावर मला कितना लागेगा. म्हटलं क्या 1-1.5 लाख खर्च रहेगा पुरा. आज जो 5-5, 6-6 लाखाचा खर्च असतो तो त्याने मला मैं क्या करूँ. मैं बोला आप जो घर घे 50,000 में से लेके जाओ. ही ओळख असराणी कुटुंबाची आहे. आज ते मीडियासमोर आज येत आहेत पण ते ही त्यांच्या वडिलांपासून सामाजिक सेवा ही त्यांचे वडील त्यांची आई ह्या हे त्यांची आई सेवा करते हे कोणाला माहिती पण नाही की कित्येक गरिबांना असंच अन्नदान करणं हे करणं. पण आता संजयजी असराणी असतील वरुणजी आहे ते आज मी तुमच्यासमोर आलेत पण सातत्याने ही कुटुंब सामाजिक क्षेत्रात त्या लोकांनी स्वतःला वावून घेतलं. नगरपालिकेतर्फे सुरेंद्र चौक चे उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे आणि संपूर्ण कपूर फॅमिली या ठिकाणी आलेली आहे. चेंबूरचं खऱ्या अर्थाने भूषण आहे. एक आरके स्टुडिओचा राज कपूर फॅमिली आहे आणि या ठिकाणी सुरेंद्र कपूर यांची फॅमिली आहे. या दोघांचं बॉलिवूडमध्ये मोठं योगदान आहे आणि त्यांच्या कार्याचा सन्मान व्हावा म्हणून ती संकल्पना संजय असरानी जी त्यांनी मांडली. आमचे नगरसेवक महादेव शिगवण असेल अनिल पाटणकर या दोघांनी मुंबई महानगरपालिकेत तो ठराव पास करून घेतला आणि आज त्यांच्या कार्याचा या ठिकाणी सन्मान होतो आहे. आज खऱ्या अर्थाने एक पवित्र दिवस आहे. आमचे आदरणीय पितामा विनोदजी असराणी यांचा जन्मदिवस आहे आणि या दिवशी हा कार्यक्रम होतो आहे. हा पण आमच्या दृष्टिकोनातून एक आनंदाचा दिवस आहे. आणि आज संजयजी असराणी असेल वरुण असराणी असतील हे दोघेही एक सेवाभावी भावनेने या चेंबूर परिसरातील नागरिकांना मदत करत असतात. शैक्षणिक असेल आरोग्य असेल या दृष्टिकोनातून मदत करत असतात. आदरणीय विनोदजींची जी परंपरा आहे ती परंपरा दोघे जण चालवत आहे आणि म्हणून आजच्या दिवशी आजच्या पवित्र दिवशी त्यांनी डायलिसिस सेंटरचं लोकार्पण या ठिकाणी केलेलं आहे आणि मोठं योगदान आहे. पूर्ण बिल्डर म्हणून त्यांचं नाव नाही एक समाजसेवक म्हणून पण नाव त्यांचं आता पुढे येत आहे. मी त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो. आमचं नेहमीच त्यांना खासदार आमदार नगरसेवक या तिघांचंही आमचं त्यांना योगदान असतं सहकार्य असतं आणि असंच पुढे त्यांच्या या सामाजिक कार्यात आमचं सहकार्य राहतं.